मराठी तुम्हाला बोलता येतं, इंग्लिश का बोलता येत नाही? यू कॅन स्पीक मराठी, वाय नॉट इन इंग्लिश? बिकॉज यू आर इन द एन्व्हायरमेंट ऑफ मराठी. मराठी बोलता येते का? कारण मराठीमध्ये तुम्ही मोठे झाले. घरात मराठी, दारात मराठी, रस्त्यात मराठी, शाळेत मराठी, रडायचं मराठीत, हसायचं मराठीत. मग इंग्लिश काय करते? रुजते, आहे का नाही? आता इंग्लिशमध्ये रडा बरं, इंग्लिशमध्ये रडा. येस, आय रिमेंबर वन इन्सिडेंट. एक प्रसंग मला आठवतो, जरूर सांगेल. माझे एक मित्र, त्यांची मिसेस वारली म्हणजे मेली, डाईड. आणि त्याला रडायला, हो हो हो. आणि लोक सगळे गोळा झाले, आपले लोक. आय केम टू, मला कळलं, मी गेलो, मला त्यांनी पाहिलं. ते म्हणायला लागले, हो शिंदे सर, ओ व्हॉट हॅपन, माय वाईफ डाईड. Can I do? What can I do now? Who will give me another wife? Because त्या शिक्षकाला इंग्रजी येत नव्हतं. त्याने ठरवलं होतं की इंग्लिशमध्येच बोलायचं, रडायचं इंग्लिशमध्येच, हसायचं इंग्लिशमध्येच. ते असे म्हणले, दुसरी बायको मला कोण देईल? मग ते का? त्यांनी असं ठरवलं होतं की मी इंग्लिशमध्येच विचार करील, इंग्लिशमध्येच बोलेल, इंग्लिशमध्येच जगेल, इंग्लिशमध्येच मरेल. पण तो मराच्या ऐवजी बायको मेली. सो यू थिंक ऑफ स्पीकिंग इंग्लिश विथ द राईट ऑर रॉंग. इच्छा पाहिजे. हाऊ कॅन यू इम्प्रूव्ह इंग्लिश? वेन यू विल लिसन टू इंग्लिश. इंग्लिश भाषा ऐकाल, पहिल्यांदा ऐकलं पाहिजे, ऐकल्यानंतर समजून घेतलं पाहिजे. आणि तेच नेमकं पहिलं होत नाही, म्हणून आपल्याला इंग्रजी येत नाही. म्हणून काय करा? इंग्लिश समजून घ्यायचा प्रयत्न करा, पण त्याच्या आधी ऐका. ऐकायला जावं, याचे उच्चार वेगळे, त्याचे वेगळे, माझे वेगळे. नाही, ऐका ऐका. लहान म्हणून काय करतं? मग नंतर पहिलं लिसनिंग, ऐकायचं, देन अंडरस्टँडिंग, समजून घ्या. आणि ते झाल्यानंतर मग बोला, देन स्पीक. मग बोलायचं, चुकीचं असू द्या, पण ठरवा की मी आजपासून इंग्लिशमध्येच झोपेल, इंग्लिशमध्येच उठेल, इंग्लिशमध्येच चालेल, इंग्लिशमध्येच बोलेल आणि इंग्लिशमध्ये तरच इंग्लिश होईल. आणि मग लिसनिंग झाली, अंडरस्टँडिंग झालं, नंतर येतं मग बोला स्पीकिंग. स्पीकिंग आलं पाहिजे. आता स्पीकिंगमध्ये काय? नाही माझं चुकलं, मला मुलं हसतील. हसू द्या ना, बोल तर खरं. लेट देम लाफ. पण इंग्लिशमध्ये चुकीचं का होईना. सो गो ऑन स्पीकिंग, राईट ऑर रॉंग. काय इंग्लिश बोलतो, काय इंग्लिश बोलतो, काय फाडफाड बोलतो. मला एक शेतकरी माझ्याकडे आला, पण इंग्लिश पत्र आलं. त्यावेळेला मी विद्यार्थीच होतो, मॅट्रिकमध्ये. मॅट्रिक म्हणजे सगळ्यात मोठा शिकलेला, मला मी मोठा शिकलेला. म्हणजे भाऊ पत्र वाच. पत्र इंग्लिशमध्ये कुठं वाचता येते? वाचता काय येईना. पण त्याच्यामध्ये फक्त बँक एवढा शब्द मला कळला. पेपरमध्ये, पत्रामध्ये बँक हा शब्द कळला. म्हणलं बाबा हे पत्र बँकेचं आहे. कोणत्या बँक पण कळते, बँकेचं आहे. आणि म्हणला वा वा काय पोरगा हुशार. अख्ख्या गावात सांगितलं ईशिनातलाही हुशार पोरगा. अहो इंग्रजी पत्र वाचलं त्यानं, बँकेचं पत्र आहे म्हणून सांगितलं. बा बँक. पण मी म्हणलं असं मला येत नाही तर दुसरीकडे जा, चाललं असतं का? नाही. तेव्हा नाही म्हणू नका. डोंट से नो.
डोंट से नो. तर का पहिल्यांदा मग स्पीकिंग, बोला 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 बोला, स्पीक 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 स्पीक, थिंक इन इंग्लिश, थिंक इन इंग्लिश. इतकी सोपी दुसरी कोणतीही भाषा नाही. एकदा आफ्रिकन माणूस आला होता, इंग्लिशमध्ये बोलायचा, आफ्रिकन होता. आणि तो म्हटला मी सह्याद्रीमध्ये मी व्याख्यान देतो. 5वी ते 11वीपर्यंत वर्ग होते. त्यांनी भाषाला सुरुवात केली, पण त्याला मराठीमध्ये, तो इंग्लिशमध्ये बोलायचा. आम्ही 8 इंग्लिश शिक्षक, सगळ्यात शेवटचा मी. आमच्या हेडमास्टरने पहिला जे शिक्षक होते त्यांना सांगितलं, ते म्हणे आपला विषय नाही, आपल्याला लय जावायचा बुवा. कारण आफ्रिकन माणसाचं इंग्लिश लय रफ असतं, एकदम रफ. आणि मग ते म्हणे मला नाही जमणार. मॅडम होत्या जोशी मॅडम, ते म्हणे आपल्याला नाही जमायचं. तिसरी आमचे मोरे सर, तर तुम्ही काय भाषांतर असं का, भाषांतर पण ते काय ते नाही जमायचं आपल्याला. असे गेले 7 शिक्षक गेले. शेवटचा नवीनच लागलेलो. आता ते सहज विचारलं, सर तुम्ही भाषांतर कराल का? म्हणलं हो मी करीन. माझ्या जीवनात नाही हा शब्द नाही. आणि मग तर मी बोलायला गेलो. मग ते त्याला थोडं बोललं, इंग्लिशमध्ये बोलायचा, मी म्हणायचं स्टॉप म्हणायचो, भाषांतर करायचो. आणि मग तो सांगत होता इंग्लिशमध्ये, त्याचं इंग्लिश भाषेमध्ये, इन वन आफ्रिकन कंट्री वन ट्राइब हॅज अ डिफरंट मेथड ऑफ मॅरेज. ॲट द टाइम ऑफ मॅरेज सेरेमनी the bride and bridegroom stand in front of each other and they shake hand with each other. And if the bride snatches the bridegroom towards her side, the bridegroom has to go to her house to leave. मी म्हणलं स्टॉप, कॅपॅसिटी कमी झाली. मग तो सांगत होता, आफ्रिकन माणूस होता. तर म्हणला आफ्रिकेमध्ये एक अशी जमात आहे की त्या जमातीमध्ये लग्नाच्या वेळेला नवरी आणि नवरदेव एकमेकाच्या समोर उभे राहतात आपल्यासारखे. मग त्याने सांगितलं, आणि त्यावेळेला त्यांची पद्धत अशी की त्यावेळेला एकमेकाला सेकंड करतात. सेकंड, नवरी आणि नवरदेव एकमेकाला सेकंड देतात. आपल्याकडे तोंडले पाहत नाहीत, नवरी कशी ते कळत नाही. आताची गोष्ट वेगळी. आमच्या काळात म्हणतात ना, आमच्या काळात म्हणायचे आम्हाला पोरं झाले ते सुद्धा कळत नसायचं. एवढे. आणि मग आणि जर नवरीनं नवरदेवाला तिच्या बाजूनं ओढलं तर नवरदेवाला नवरीच्या घरी नांदायला जावं लागतं. तर लिव हा शब्द होता. लिव म्हणजे राहणे, याला लिव म्हणजे राहणे. पण मी शब्द काय वापरला, नांदायला जाणे. पुढे डिक्शनरीमध्ये आहे का लिवचा अर्थ नांदायला जाणे? त्यावेळेस सुचलं पाहिजे, तेव्हा सुचलं पाहिजे. आणि मग लिवचा अर्थ मी नांदायला आले म्हटल्यानंतर नवरदेवाला नवरीच्या घरी, म्हणजे नवरदेवाला नवरीनं जर आपल्या बाजूनं ओढलं तर नवरदेवाला नवरीच्या घरी नांदायला जावे लागते. 1,500 मुलांच्या टाळ्या. पुढच्या वर्षी 10वीचा वर्ग मला शिकवायला.